अतूट प्रेम. चॅप्टर 6. सायली अजिबात घाबरली नाही. तिने फक्त बाजूला पाऊल टाकलं. जमिनीवर ज्यूस सांडला होता त्यावर पाय पडणार नाही याची तिने काळजी घेतली. किरणचा हात तिला लागला नाही, पण त्याचा पाय त्या ज्यूसवरून घसरला आणि तो थेट जमिनीवर आपटला. शिट! किरण रागाने बेभान झाला. तो कसाबसा हात कमरेवर ठेवत उठला. दात खात तो ओरडला, हरामखोर, मी तुला मारूनच टाकतो. इथे काय चाललंय? निकिताने विचारले. ती चिंतेने बाहेर आली होती, कारण किरण आणि सायली दोघंही जेवणासाठी परतले नव्हते. हे दृश्य पाहून ती थक्क झाली होती. सायली काही बोलण्याआधीच किरणनं बाजी मारली. बेबी, किरणनं दोन्ही हात कमरेवर ठेवत तक्रारीच्या सुरात म्हटलं. तुला विश्वास बसणार नाही, काय झालं ते. सायली मला तिचा फेसबुक फ्रेंड बनवायचं म्हणाली, पण मी नाही म्हणालो म्हणून ती चिडली आणि तिनं माझ्यावर ज्यूस ओतला. या खोट्यानं सायली अवाक झाली. काय खोटारडा माणूस आहे हा, तिनं मनातच शिवी हासडली. किरणनं निकिताकडे प्रेमळ नजरेनं पाहत पुढे म्हटलं. बेबी, तुला माहीत आहे ना, मी तुझ्याशी एकनिष्ठ आहे. मी सायलीला नाही म्हणालो कारण मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. मी अरे! अचानक किरणचं बोलणं मळमळीच्या आवाजानं खंडित झालं. अरे रे, माझी चूक झाली, मी मुद्दाम नाही केलं, पुरे बोल. सायलीनं निष्पाप चेहरा करत तोंडावर हात ठेवला. तिचा चेहरा किंचित लालसर दिसत होता, जणू तिला खरंच मळमळत होतं. किरणच्या चेहऱ्यावर राग ओसंडत होता. त्यानं निर्माण केलेलं नाटक एका क्षणात फसलं होतं. तो कोरड्या आवाजात म्हणाला, तुला माझ्यावर विश्वास ठेवायला हवा बेबी. अरे किरण! निकिताने त्याच्या छातीवर खेळीमेळीने थाप मारली आणि म्हणाली, इतका मूर्ख कसा असू शकतोस तू? हे ऐकून किरणला स्वतःचा अभिमान वाटला. हा त्याचा पहिलाच खेळ नव्हता. त्याला स्त्रियांना हाताळण्याची कला अवगत होती. त्याच्या बोलण्याने अनेकांनी मैत्री तोडली होती, कितीही घट्ट असली तरी. त्याच्या दृष्टीने निकिता त्या मूर्ख स्त्रियांपैकी एक होती. किरणने हात पुढे केले आणि निकिताला मिठी मारायचा प्रयत्न केला, पण त्याआधीच त्याला खालच्या भागात तीव्र वेदना जाणवली. निकिताने गुडघा वाकून त्याला जोरदार लाथ मारली होती. किरण कळवळला आणि खेकड्यासारखा वाकला, हात खालच्या भागावर ठेवून. त्याचा चेहरा लाल पडला. मी तुला मूर्ख का म्हणाले माहितीये का? निकिता तिरस्काराने त्याच्याकडे पाहत म्हणाली. तू म्हणालास सायली तुला फेसबुक फ्रेंड बनवायचं म्हणाली. तू मला सांगितलं असतंस की डुक्कर उडतं तर माझा त्यावर विश्वास बसला असता. काय, तू तिची बाजू घेतेस? तू म्हणाली नव्हतीस का आपण स्वर्गात बनलेलं जोडपं आहोत? तू आता माझ्यावर विश्वास का नाही ठेवत आहेस? तू माझं हृदय तोडत आहेस निकिता. किरण अजूनही हार मानायला तयार नव्हता. शेवटी निकिता ही त्याने पकडलेली सर्वात मोठी सोन्याची कोंबडी होती. ती तरुण, सुंदर आणि प्रचंड श्रीमंत होती. सर्वात महत्त्वाचं, त्याने अजून तिच्यासोबत शारीरिक संबंध ठेवले नव्हते. तो आता तिच्याशी ब्रेकअप करू इच्छित नव्हता. निकिताने डोळे बारीक करून त्याला पाहिले. हात छातीवर घडी घालून तिने पाय उचलला आणि किरणच्या बुटावर जोरात आणला. आमचं नातं तोडायची हिंमत कशी झाली तुझी? सायली आणि मी 7 वर्षांपासून मैत्रिणी आहोत. तुझ्या एका महिन्याच्या नात्यासाठी मी माझी पवित्र 7 वर्षांची मैत्री तोडेन असं तुला वाटतं? तुझ्या स्वप्नात असा विचार कर, निकिता चिडून म्हणाली. किरणला धडा शिकून निकिताची इथे जेवण्याची इच्छा उडाली होती. तिने सायलीच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाली, चल, मी तुला दुसऱ्या रेस्टॉरंटला घेऊन जाते. या हरामखोराने हा परिसर अशुद्ध केलाय. त्यांच्या मागे किरणचा चेहरा रागाने वेडावाकडा झाला. त्याचा चेहरा बर्फासारखा थंड झाला होता. तो स्वतःशीच पुटपुटला. हे अजून संपलं नाहीये सायली. एक दिवस मी तुला याची किंमत मोजायला लावेन. निकिता आणि सायली दुसऱ्या रेस्टॉरंटला गेल्या, जे पुण्यातील एक प्रसिद्ध हाय एंड रेस्टॉरंट होतं. ऑर्डर दिल्यावर सायली म्हणाली, निकिता, खरं सांगायचं तर मी त्या नालायकाचं बोलणं ऐकलं. तो म्हणत होता की तो तुझ्या ड्रिंकमध्ये काहीतरी मिसळणार. तिने बोलणं पूर्ण करायच्या आधीच निकिताने हात उंचावून तिला थांबवलं. तुला काही स्पष्टीकरण द्यायची गरज नाही. मला खात्री आहे तो तुझ्यासोबत काहीतरी वाईट वागला असेल. तुला माहीत आहे, मला अजूनही माणसांची पारख नाही. तू नसतीस तर मी त्या नालायकाच्या जाळ्यात अडकले असते आणि मग खूप उशीर झाला असता. नंतर निकिताने सायलीला जेवण वाढताना पाहिलं.
शेवटी तिने शांतता मोडली. आता पुढे काय करणार आहेस तू? सायलीला समजलं की निकिता काय विचारते. तिने समोरच्या क्रीमी सूपच्या वाटीत चमचा फिरवत हलकंसं हसत उत्तर दिलं, मी देशपांडे ग्रुपमधून राजीनामा देण्याचा विचार करते. तुला समजत आहे ना तू कोणता निर्णय घेत आहेस ते? तुझ्या पुढे काय योजना आहेत? निकिताने काळजीने विचारलं, सायलीच्या फिक्या चेहऱ्याकडे पाहत. मी ठरवलंय. कंपनी सोडणंच माझ्यासाठी सर्वोत्तम आहे. खरं तर राजीनामा दिल्यावर मी फ्रीलान्स डिझायनिंग करायचं ठरवलंय, सायलीने उदासीनपणे सांगितलं. तिने हलकेच मान वळवली. ती खूप नाजूक आणि सुंदर दिसत होती. आता मिहीरच्या आयुष्यातली एकमेव प्रेमळ स्त्री लावण्या परत आली होती. त्याच्या नजरेत सायलीचं आता काहीच स्थान नव्हतं. त्यांच्या प्रेमात अडथळा बनण्याची इच्छा तिला मुळीच नव्हती. सायलीला वाटलं तिने शहाणपणा दाखवून लावण्यासाठी जागा मोकळी करायला हवी, आणि तीही लवकरात लवकर. निकिताला सायलीच्या या निर्णयाने आनंद झाला. शेवटी मिहीर एक गुंतागुंतीचा माणूस होता. सायलीने हे नातं कायम ठेवलं तर ती दुखावली जाईल अशी तिला सतत भीती वाटत होती. तुला हे खूप आधीच समजायला हवं होतं. तू का रोज मिहीरची सेवा करतेस? तू हुशार आणि सक्षम आहेस. कॉलेजमध्ये तुझ्या कामांना अनेक बक्षिसं मिळाली होती. तू देशपांडे ग्रुप सोडलं की तुझं भविष्य अधिक उज्ज्वल असेल, निकिता कळकळीने म्हणाली. पूर्वी जेव्हा सायली मिहीरच्या प्रेमात होती तेव्हा निकिताला अनेक गोष्टी बोलता येत नव्हत्या, कारण त्या सायलीला दुखावतील अशी तिला भीती वाटत होती. आता सायलीच्या डोळ्यांवरील प्रेमाची झापडे उघडली आणि तिला परिस्थिती समजली. यापेक्षा निकिताला जास्त आनंद कशाचा होणार होता? ताज्या बातम्या ऐकल्यास का? निकिताने डोळे चमकवत विचारलं. हेमंत परत आलाय. कॉलेजमध्ये सगळे म्हणायचे ना, तुम्ही दोघं किती सुंदर जोडी दिसता. सायलीला सूप गिळताना ठसका लागला. तिने डोळे मोठे करत विचारलं, हेमंत परत आलाय? हो. तू कोणत्या दुनियेत राहतेस? मला वाटलं तू त्याला ट्विटरवर फॉलो करतेस. हेमंत बर्वे सर्च कर. तो गुंतवणूक क्षेत्रातला नवा उगवता तारा आहे, निकिता उत्साहाने म्हणाली. सायलीने मान हलवली. पदवी मिळाल्यावर तिने सगळं लक्ष मिहीरवर केंद्रित केलं होतं. निकिता वगळता तिचा कॉलेजमधल्या मित्रमैत्रिणींशी संपर्क तुटला होता. खरं सांगायचं तर मला नेहमी वाटायचं की तू आणि हेमंत शेवटी एकत्र याल. तुम्ही दोघं एकत्र खूप छान दिसायचं, आणि तो तुझ्याशी किती चांगला वागायचा, तुमच्यात 2 वर्षांचं अंतर असूनही. तेव्हा मला तुझा थोडा हेवा वाटायचा. अगं हे काय बोलतेस? हेमंत तेव्हा सगळ्यांशीच चांगला वागायचा. त्याने मला कधीच विशेष वागणूक दिली नाही, सायली म्हणाली. सायलीला असं वाटणं स्वाभाविक होतं. तिला वाटायचं हेमंत तिच्याशी चांगलं वागायचा, कारण तो स्टुडंट युनियनचा अध्यक्ष होता आणि नवीन विद्यार्थ्यांची काळजी घेणं त्याचं कर्तव्य होतं. हेमंतच्या सायलीबद्दलच्या भावना सायलीला कळल्या नाहीत हे पाहून निकिताने हताशपणे मान हलवली. तिने सुशीचा तुकडा चावला आणि म्हणाली, मूर्ख मुली. मी ऐकलंय राजही परत आलाय, तुला माहित आहे का? सायलीने विचारलं. राज शिंदे याआधी निकिताचा मंगेतर होता. नंतर शिंदे कुटुंबावर गंभीर संकट आलं म्हणून निकिताच्या वडिलांनी तिचा साखरपुडा मोडला. मिहीर आणि राज यांची चांगली मैत्री होती. राज परत आल्यावर त्यांनी भागीदारीत व्यवसाय सुरू केला. निकिताच्या चेहऱ्यावरचं हसू गोठलं. ती अडखळत म्हणाली, हो, मला माहीत आहे. जुन्या गोष्टी जाऊ दे निकिता. तुमचं नातं टिकलं नाही. असा वेळ वाया घालवू नकोस. मी ऐकलंय त्याचं लवकरच लग्न होणार आहे. सायलीने समजावण्याचा प्रयत्न केला. निकिताने राजला विसरण्यासाठी वारंवार बॉयफ्रेंड बदलले हे सायलीला माहीत होतं. सायलीला निकितासाठी सर्वोत्तम हवं होतं, म्हणून तिनं निकिताने स्वतःला असं त्रास देणं थांबवावं अशी इच्छा व्यक्त केली. निकिताने हात हलवत ग्लास उचलला आणि हसत म्हणाली, मी भूतकाळात रमू इच्छित नाही. चिअर्स. जेवणानंतर निकिता तिची गाडी काढण्यासाठी अंडरग्राऊंड पार्किंग लॉटला गेली, तर सायली रेस्टॉरंटच्या प्रवेशद्वाराजवळ थांबली. सायली, काय छोटंसं जग आहे ना हे? कोणीतरी मागून सायलीला हाक मारली. ती मागे वळताच ज्योती नाईक तिच्याकडे दात ओठ खात पाहत होती. देशपांडे ग्रुपमधून तिला बाहेर काढल्याची बातमी फॅशन विश्वात पसरली होती. अडचणी टाळण्यासाठी तिच्या फॅशन कंपनीच्या उरलेल्या गुंतवणूकदारांनी त्यांचा निधी काढून घेतला. तासाभरात तिचं प्रचंड नुकसान झालं. त्यामुळे ज्योतीचा सायलीवर प्रचंड राग होता. तिच्या आनंदासाठी लावण्या परत आली होती.
लावण्या ही मिहीरच्या आयुष्यातली एकमेव प्रिय स्त्री होती, हे लपलेलं नव्हतं. ज्योतीला वाटलं, जोपर्यंत ती लावण्याशी चांगली राहील, मिहीरला तिला या संकटातून बाहेर काढण्याशिवाय पर्याय उरणार नाही. ज्योतीने मान उंचावत उपहासाने म्हटलं, "अरेच्या, तू एकटीच आहेस? तुझा रक्षक कुठे आहे? रस्त्यावर इतके पुरुष आहेत. तुझी पुरुषांना भुरळ घालण्याची कला वापरून एखादा का नाही पकडत?" सायलीने डोळे फिरवले आणि मग हसत म्हणाली, "ज्योती, तुझा चेहरा कसा आहे? त्यावर बर्फ लावलास का?" या क्षणी ज्योतीचा राग अनावर झाला. काय नालायक आहे ही. सायलीने तिच्या जखमेवर मीठ चोळण्याची हिंमत केली. तिने देशपांडे ग्रुपमध्ये तिचा अपमान केला आणि तिचं आर्थिक नुकसान केलं, याचा बदला तिला घ्यायचाच होता. ज्योतीने गुरगुरत तिच्या हातांनी सायलीला फाडायचा प्रयत्न केला आणि जोरात ओरडली, "नालायक!" "ज्योती!" ज्योतीला अचानक एका सौम्य आवाजाने थांबवलं. आवाजाच्या दिशेने पाहत सायलीने ज्योतीच्या मागे एका व्हीलचेअरवर बसलेली स्त्री पाहिली. ही नक्कीच लावण्या असावी, सायलीने मनात विचार केला. लावण्या सौम्य हसत होती. तिची वागणूक आणि हसू यावरून ती सुसंस्कृत आणि प्रतिष्ठित कुटुंबातील स्त्री असल्याचं दिसत होतं. तिचा एकमेव दोष हा होता की ती इतकी आजारी होती की तिला फक्त व्हीलचेअरवरच फिरावं लागायचं. सायलीने याआधी कुठेतरी वाचलं होतं की लावण्याला रक्त गोठण्याचा विकार आहे आणि तिला जगातील सर्वोत्तम डॉक्टरांकडून उपचार घेण्यासाठी परदेशात बराच वेळ घालवावा लागला होता. लावण्याला पाहताच ज्योतीनं तिचा राग आवरला आणि उपरोधिक स्वरात म्हणाली, "तुमची ओळख करून देणं हा मोठा सन्मान आहे माझ्यासाठी. लावण्या, ही सायली, मिहीरची असिस्टंट. तू परदेशात असताना तिने मिहीरची रात्रंदिवस काळजी घेतली." तिचे शब्द साधे होते, पण त्यामागचा अर्थ स्पष्ट होता. कोणालाही तो समजला असता. लावण्याला तिचा इशारा समजला. तिचा चेहरा फिका पडला. ती सायलीकडे पाहत राहिली.